ऐका हो ऐका, खुशखबर खुशखबर खुशखबर. आम्ही घेऊन आलो आहोत सर्व महिलांसाठी आगळ्या वेगळ्या स्वस्तात मस्त ऑफर्स. परमनंट हेअर स्ट्रेटनिंग, परमनंट हेअर स्मूथनिंग, केराटिन प्रोटीन ट्रीटमेंट आणि ॲक्वा हेअर ट्रीटमेंट आता फक्त 3,555 रुपयामध्ये. आपलं लुक आणि पर्सनॅलिटी चेंज करण्यासाठी आजच आपली अपॉइंटमेंट पुण्यातील बेस्ट 4.7 गुगल रेटिंग असलेल्या स्वरादी ब्युटी सलॉन येथे बुक करा. कॉल 7796829347.